काय चाललंय? होय हो कारभारी, लगीन सराई आले, लग्नाचा बस्ता बांधायचा आपल्याला. अरे काय डोक्यावर पडली ग तू? 3-4 महिने झालं पगार नाही, तुला माहिती आहे ना? घरात चटणी भाकरीवर दिवस काढायला लागले आणि तुला काय नवीन सुचतंय ग? प्रत्येक महिन्यात तुला नवीन काहीतरी सुचतंय. आता ही बस्त्याच काय नवीन काढलंय तू? बस्ता बिस्ता काय घ्यायचा आणि काय नाही? हो, माझ्या बहिणीसाठी बस्ता बांधायचा. काय म्हणली? तुझ्या बहिणीला बस्ता घ्यायचा आहे? अगं तुझ्या बहिणीसाठी बस्ता घ्यायचा हे आधी का सांगितलं नाही? अगं तुझी बहीण म्हणजे साक्षात लक्ष्मी, तुला कोण नाही म्हणतंय ग? बायकोच्या बहिणीला माझी लगेच चल घ्यायला म्हणतोय आणि मी इथं तास झालं कपाट मागती, मला माझे पैसे नाहीत म्हणतो. अगं दिदे, या राजलक्ष्मी फर्निचर मध्ये लग्न बस्ता एकदम कमी किमतीत मिळते, म्हणून आता आपल्याला इथनं लग्न बस्ता पण घ्यायचा आहे आणि तुझ्यासाठी कपाट बी घेऊया. चल.